परोठ्यासाठी चपातीचे पीठ थोडे सॉफ्ट मळून घेतलेले आहे। 2-3 उकडलेली बटाटी, हिरव्या मिरचीचे वाटण, अर्धा चमच हळद, 1 चमच गरम मसाला, 1 चमच लाल तिखट, 1 चमच मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी दही व 1 मोठे चमचे साजूक तूप। एका बाउलमध्ये आपण बटाटी काढून घेऊया। थंड झाल्यावर हाताने कुस्करून घेऊया, नाहीतर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता। कुस्करलेल्या बटाट्यामध्ये मिरचीची पेस्ट, थोडी हळद, गरम मसाला, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर टाकून हे चांगले मिक्स करून घेऊया। जितका हा मसाला छान होईल तितकाच आपला पराठा चविष्ट होणार आहे, लक्षात ठेवा। आणि तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याच्यात तिखट सुद्धा घालू शकता। आता आपण एका पिठाचा गोळा तयार करून घेऊया आणि त्याच गोळ्याची वाटी करून त्यात आपण सारण भरून घेऊया। पिठाची वाटी आपण जास्त पातळ नाही करायची आहे, नाहीतर सारण आपलं लाटताना बाहेर निघणार। ह्या वाटीमध्ये हाताने आपण सारण भरूया। तुम्ही यासाठी चमच्याचा वापर सुद्धा करू शकता। आता हा गोळा वरून आपण बंद करून घेऊया। असेच 2 ते 3 गोळे आपण तयार केलेले आहेत। परोठे कशा प्रकारे लाटायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर प्लास्टिक मध्ये पिठाचा गोळा ठेवून वर परत प्लास्टिक लावून त्यावर तेल लावून दाखवल्याप्रमाणे तुम्ही लाटू शकता। त्यामुळे आपले लाटणे सुद्धा खराब होत नाही आणि परोठा सुद्धा छान लाटला जातो। दुसऱ्या बाजूने प्लास्टिक हळूवारपणे काढून घेतलेले आहे। आता तुम्ही हा परोठा तव्यावर शेकू शकता। परोठ्यासाठी लागणाऱ्या गोळ्याला पीठ लावून चांगल्या प्रकारे लाटून घ्यायचा आहे। पराठा आपण हळूहळू व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे। लक्ष असू द्या की ह्याचे सारण बाहेर येणार नाही। दाखवल्याप्रमाणे मस्त अशी पराठा रोटी आपली लाटून तयार आहे। लगेच ही शेकून घेऊया। गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे। परोठा एका बाजूने चांगला शेकून घेऊया आणि नंतर तो पलटी मारून घेऊया। आता हा परोठा दुसऱ्या बाजूने शिजत आल्यावर आपण त्याला साजूक तूप लावणार आहोत। या साजूक तुपामुळे परोठ्याला एक वेगळाच सुगंध येतो। आता हा परोठा दोन्ही बाजूने मस्त शिजलेला आहे।
तर लगेच गरमागरम वाढून घेऊया दही आणि तिखट चटणी बरोबर. अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवई तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.